सप्टेंबर महिन्यातच हापूस आंब्याच्या झाडाला आंबे लागले। हे घडलंय वेंगुर्ला तालुक्यातील केळुस या गावात। येथील माजी पोलीस पाटील तथा स्थानिक आंबा बागायतदार प्रभाकर केळुसकर यांच्या आंब्याच्या बागेत खरं तर हापूसची पहिली पेटी मुंबईच्या वाशी मार्केटला कोण पाठवतो याची चढाओढ लागलेली असते। पण आता चक्क सप्टेंबर महिन्यातच हापूसच्या झाडाला आंबे लागलेत। या बागेचे मालक प्रभाकर केळुसकर यांच्याशी कोकणशाहीनं साधलेला संवाद पहा। काय सांगाल तुम्ही? आता तुमच्याकडे सप्टेंबर महिन्यात आंबे आलेले आहेत, तर त्याबद्दल प्रतिक्रिया तुम्ही काय देऊ शकता? एप्रिल ह्याच्यात मे महिन्यात तो मोहरलं होतं। मोहरलं त्याच्यानंतर आता ते नंतर मध्यंतरी दोन ह्याच्यात प्लॅस्टिक घालून थोडासा ह्या केला होता आम्ही, पण नंतर काढून टाकला। त्यानंतर ते व्यवस्थित झालं, तर गळत होते थोडे। अच्छा, बाकी काय बाकी व्यवस्थित झाले, आता पिकण्याच्या लायकीचे होते। जर टायमिंग का कधी यायचं, पण हे जवळजवळ जून महिन्यातच संपत। जून महिन्याला संपत जर ह्याच्या दिले तर फेब्रुवारी दिले तरी एकूण किती आंबे म्हणजे जवळजवळ काहीतरी 5,000 जवळजवळ आंबे होते। 5,000 आंबे गेल्या वर्षी होते। आणि या वर्षी जवळजवळ काहीतरी असं जवळजवळ 4,000 होते आंबे, गळून गेले ते सगळे। अच्छा, म्हणजे तुम्ही घोष बघला त्याच्यामुळे तुमका संपतणारच नाही। एका टायमात आता काढले ते बघा 100च। अच्छा, एका फांदीचीच। केळुस येथील प्रभाकर केळुसकर यांच्या बागेतील आंबा आता चाखायला कधीपर्यंत मार्केटमध्ये येतोय याची उत्सुकता मात्र सर्वांनाच लागून राहिली आहे। प्रशांत रेवणकर, कोकणशाही, केळुस, कालवी बंदर। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।